सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. खासदार संजय राऊत यांच्या विरोधात सावंतवाडी शिवसेनेतर्फे जोडो मारो आंदोलन छेडण्यात आलं. शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी आणि तालुका प्रमुख नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे आणि आमदार संजय शिरसाट यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान खासदार संजय राऊत यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांच्या विरोधात राज्यभर आंदोलन छेडण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये जिल्हा प्रमुख अशोक दळवी, तालुका प्रमुख नारायण राणे, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, गुंडू जाधव, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष राजन रेडकर, आबा केसरकर, प्रकाश गावडे, दया परब, गजानन नाटेकर, शशिकांत गावडे, नंदू शिरोडकर, अब्जू सावंत, संदेश सोनुर्लेकर, सुरेंद्र बांदेकर, संजय माजगावकर, बापू कोठावळे, राजन परब, लाडू जाधव, संजय गावडे, एकनाथ हळदणकर, नरेंद्र मिडबावकर आणि शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. शिवाजी महाराजांचा जय, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय, छत्रपती शिवाजी महाराजांची जय. भवानी चोर है, संजय राऊत चोर है. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.